हे बघा कशा लटकतात. इथे ना काय माहीतच पडत नाही सड वगैरे बघा. नाही ना बा छत्री घेऊन गेला असतं तर आपण आलत नसतो ना घ्यायला. नाही ना असं वाटतं ते काच असते ना का. कुणाची चिकाळ्या बघा किती आल्या. 10-12 एकदम आहेत. त्यांना खायला घातलं ना आताच. बाबा कुठे गेला. काय आणू. हा भाजी काढूया ना. याची थंडी जबरदस्त वाटणार आहे. कुठला पक्षी गेला तो. मुंबईला पण कुठला पाण्यावरचा तो पण दिसतो ना काळा आणि सफेद चांगला वाटतो. काय हे डोंगर वगैरे काही दिसत नाही सगळं हरवलं बाबा आज. चहा पिऊया आणि आपल्या कामाला सुरुवात करूया. चला निघालो भाजी काढायला आणि धुकं बघा निवळले आता अर्ध्या तासानंतर. ही आपली परात कैची. भाजी म्हणजे शेंगा वालीच्या आहेत ना भरपूर धरल्यात तर आम्ही ते सुकत ठेवल्या होतात. म्हटलं आज काढतो आणि सुकवायला होतील. मग कडधान्य होतं ना त्याचं वालीच्या शेंगांचं. नाही कडधान्य ते राजमा वगैरे कसं त्याशी मी बघितलं ना तसंच ते सेम. हे रान पण बघा साफ करायचंय. काल इकडचं केलं ना हे बघा पडलंय. हे पण करायचंय पण आता जसं दव आहे ना भरपूर मग ते पाणी ना म्हणजे हे होतं मग दवामुळे जरा साफ करताना ना भिजायला होतं. त्याच्यामुळे म्हटलं थोड्या वेळाने जरा ऊन आलं ना का करणार आहे. हा एवढा भाग करायचा आज म्हणजे भाजी वगैरे काढताना जरा बरं पडेल. काल तरी भरपूर साफ केलं आपण बघ. असं एवढंसं दिसतंय पण बरंच साफ केलंय. ह्या बघा शेंगा जरा 1 मिनिट पकडलं मी दाखवते. हां हे बघा ह्या अशा सुकत ठेवल्या होत्या. आता ह्या काढून आहे ना सोलायच्या. चला काढूया सगळ्या. दाणे काढतात तुम्हाला मी दाखवते अगोदर. परत खाली ठेव कापायला बरं पडेल. ह्या बघा अशा भरपूर आहेत. अशा झोपके लागले तर हे बघा कशा लटकतात. तुम्हाला हे बघा ह्या नवीन आल्या आहेत. आपल्या सर्व ताईंना आवडतं ना बघायला म्हणजे सगळं दाखवूया आधी. ही भाजी चवीला पण खूप छान लागते. खूप टेस्टी बनते भाजी ह्याची म्हणजे पानांची पण. मग ते इतकं हे झालं ना की ते भाराने वाकलंय सगळं. ही पानं का सुकली एवढी पिवळी झाली. काय मस्त होतं त्यांचं. हे पानं सुकत आली नाही. हे मला वाटतं जून झाली पानं त्याच्यामुळे. हां नवीन येत असतील ना. चला बाबा काढून घेते पटापट. हे बघा थांबा तुम्हाला मी तिकडचं पण दाखवते. अगोदर सगळं दाखवते आणि मग काढायला घेते. ह्या बघा इथे अशा लटकत आहेत. ह्या साईडला पण आहेत. ती बाजू दुसरी होती तिथे ना आतल्या साईडला पण आहेत. चला पटापट काढून घेऊया आपण. मस्त हे सुकल्यावरती लाल होतात ना. हे बघ हे लाल झालेत ना ते एकदम रेडी झालेले आहेत. पण ते आमचे काका सांगत होते तुम्ही काढा नाही तर मध्ये आतल्या द्या ना त्याला मोड पण येतात. त्याच्यामुळे हे म्हटलं चला कारण पाऊस पण बघा चालू आहे ना त्याच्यामुळे भिजल्यावरती परत मोड येतील. त्याच्यामुळे वेळीच काढून ठेवा. त्याच्यामुळे म्हटलं चला आज काढूया. कोळ्या नको काढू भाजीच्या तयार झालं त्याच काढूया ना. ते भाजी तयार झाली. हां भाजीच्या कामाला येतील आपल्याला. भाजीला पण चांगलं लागतं ना. पालेभाजी बनवायला पाहिजे. बरेच दिवस झाले. बघू आता कोवळी पानं असेल तर काढूया. काय नाही बी तयार झाले ना. बघू दे. हां दाणे तयार झाले त्याच्यात. हां हे सुकवलं तरी होणार. पंख्यावरती पण सुकू शकतो पाऊस जरी आला तरी पण.
हे बघा कसे झालेत मस्त. ह्या मिरच्या पण तिखटच आहेत. थोडं थोडं काढून घेतो, जेवढं तयार झालं ना तेवढं काढतो आता. सगळ्यामध्ये चेक कर, ऐकलं का? सुकलेल्या फांद्या जाऊ दे, सगळ्या कापूनच टाक. साईडला कर सगळं, एक साईडला कर, मग आपल्याला ते खतासाठी उपयोगी होईल. चवळीची पानं पण काढलेत. इथे पण बघा चवळी लावली ना, छान अशी वाढले. कारण ती बघा तिकडची चवळी आता म्हणजे बरेच दिवस झाले की नाही, त्याच्यामुळे म्हटलं इथे पण लावल्या 2-4. चांगली वाढली आहे चवळी. हवं कुठपर्यंत गेले, इथं वाढेल हळूहळू. मी जाऊ घरी, जाते, माझं काम बाकी आहे. जाऊ का? ही बघा एवढी भाजी आली. आज परत लहान झाली. ह्या 2 काकड्या निघाल्यात. काकडीची वेल जरा सुकत चालले ना, त्याच्यामुळे घोसाळे निघालेत, म्हणजेच गिलकी. हे जरा मी वेगळं वेगळं करते. पानं काढलेत थोडी चवळीची, म्हटलं पालेभाजी होईल ना बरं व्हायला. खूप मस्त लागते ही चवळीच्या पानांची भाजी, खूप टेस्टी असते. सगळी अगोदर धुवून घेणार आहे मी, साईडला करते. आता मला वाटतं टोपली न्यावी लागेल नेक्स्ट टाईम. मिरच्या आहेत अजून थोडंसं, म्हणजे गरजेप्रमाणेच मिरच्या काढल्या, म्हटलं जास्त नको. शिराळी बघा, शिराळी पण भरपूर निघाली. 3 गिलक्या निघाल्या. आणि हे मला तर पिकलं आहे, हे सुकून ह्याचं बियाणं होईल. तयार झालं, हे पिवळं दिसतं ना झालेलं. हां मग तेच ना, ते आतल्यात असतं ना, माहिती नाही पडत. मग हे बघा ह्या एवढ्या शेंगा निघाल्यात बघा. मला वाटतं ह्या जवळजवळ 2 किलोच्या आसपास आहे शेंगा. ह्या सगळ्या मला सुकवायच्या आहेत. दाणे तयार झालेत. हे बघा, हे असे ना, हे बियाणं हे तयार झालेलं आहे. बघू दे. आमच्याकडे ना तारीख बघतायत दिवाळीची कधी आहे ती. इथे ना काय माहीतच पडत नाही सण वगैरे. बघा तू काल नाही ना, तर हे डाउनलोड कर ना. कुणाल केलंय? हां मग त्यात माहिती पडेल. आज तारीख तुम्हाला सांगते. किती तारीख आहे आज? तारीख पण नाही आम्हाला माहिती आजची. 13 का 12 काय आहे बघ जरा. 13 आहे ना आज. मग 23ला शिवरात्री. आधी महिना बघ कुठला आहे ते. बरोबर आहे. 22 तारखेला बघ आली वर. पण सगळं बघा, त्याप्रमाणे सगळं तयारी करायला, नाही तर सगळं म्हटलं राहून जाईल. 22, 23, 24, 25, 26. भाऊबीज कधी आहे? भाऊबीज कधी आहे ते बघ. 26ला आहे. मग ते 1-2 दिवस आधी सगळं असतं ना दिवाळीचं. 5 दिवस. नरक चतुर्दशी, धनत्रयोदशी. 22, 23, 24, 25, 26. धनतेरस 22ला आहे. शिवरात्री 23ला. रिमाइंडर 23ला काय नाही. शिवरात्री आहे. आपण आहे ना आता एक काम करूया, ऐकलं काय? आपण लक्ष्मीपूजन एका दिवशी. नाही मी काय बोलते, इकडे बघ. आपण आहे ना आता बाजारात गेलो ना की पहिला तो कॅलेंडर घेऊन येऊया चांगला. काल निर्णयाचा भेटला तर तो चालेल ना. कॅलेंडर नवीन येईल. हा मग ते पहिला आधी घेऊया, तिकडनं सुरुवात करूया. काय माहिती पडत नाही ते काय सणवार. आज बघा कुणाल गेलाय बाबाला मदत करायला. ते एकटे करत होते ना, तर 2 जण म्हणतात पटापट साफ करतील. माझं घरातलं काम चालू आहे. पाऊस आहे, जरा ढगाळ वातावरण आहे, पण ऊन काय पडलं नाही आहे आज. चला हे थोडंफार जरी साफ झालं ना तरी खूप बरं होईल. मग
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. सकाळची वेळ आहे, 10 वाजलेत आणि तुम्ही बघितलं ते मागे बघा, मी सगळं ना सुकत घातलं आहे. म्हणजे चवळीच्या ज्या शेंगा आहेत ना, म्हणजे ते वाल्याच्या शेंगा ज्या काढल्या ना सकाळी, त्या आता सुकवल्यात. त्या खरं म्हटलं सोलायच्या होत्या, पण आता जरा वेळ कमी आहे म्हणून म्हटलं असंच टाकते. आता ऊन कसं येऊन जाऊन चाललं आहे. मग हे चांगलं असं कडकडीत ऊन पडलं होतं. नंतर म्हटलं वेळ मिळाला का त्या जरा सोलून मग करेन. आणि त्या साईडला जे दिसतं ना, काय म्हणून मी ह्याची तांदळाची बघा गोणी असते ना प्लास्टिकमध्ये, ती आहे. आणि त्याच्यावरती मी काटलं आहे ना, सुकत घातलेत, हळद मीठ लावलं आहे. आपले एक सबस्क्रायबर आहेत, मला वाटतं 1 का 2 आपल्या ताई आहेत, त्यांनी कमेंट केली होती की प्रिया काटलं आहेत ना असे जाडसर कापायचे, त्यांना हळद मीठ लावायचं आणि सुकवायचं, म्हणजे ते फ्राय करून वेफरसारखे चांगले लागतात. तर चला हा प्रयत्न पण करून बघूया. आणि केलं आहे मी. आता बघू ऊन कसं पडतं त्याच्यावरती, नाहीतर मग फॅन खाली मग सुकत घालेन मी. आणि अजून बऱ्याच कमेंट होत्या एक 2-4 दिवसापूर्वी, कोथिंबीर लावलेली रुजले की नाही. तर कोथिंबीर बघा रुजले आपली, मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने. तर ती पुढच्या दारामध्ये ठेवले, कारण इथे कसं पाऊस पडला ना तर मग कोथिंबीर म्हणजे पालेभाज्या ज्या असतात ना त्याला पाणी बघा कमी लागतं. तर सेम कोथिंबीरचं पण तसंच आहे, त्याच्यामुळे मग ते खराब होते म्हणून मग ते पुढच्या दारात ठेवले. पालक लावलेला होता, तो आता पाऊस बघा येऊन जाऊन, त्याच्यामुळे पालक थोडंसं मला असं वाटतं की होईल की नाही, म्हणजे रुजून आला आहे पण तो खराब होईल असं वाटतं आहे मला. पण बाकीचं आहे, व्यवस्थित आहे. आता बघू कसं काय ते. पण तुम्हाला मी कोथिंबीर दाखवते थोड्या वेळाने. तर चला आता सगळ्यात अगोदर की नाही मला जेवण करून घ्यायचं, कारण कुणाला ट्युशनला जायचं आहे, त्याच्यामुळे जरा घाईघाई आहे. हा वेळ जरा असतो ना सकाळचा माझा खूप बिझी असतो, मला जरा पण वेळ नसतो. तर चला आता एकीकडे की नाही कपडे मी टाकलेत मशीनमध्ये आणि एकीकडे आता जेवण करून घेणार. तर कुणालच्या बाबांची आंघोळ अजून बाकी आहे, ते आत्ताच घरी गेले दोघंजणं, कुणाल आणि कुणालचे बाबा. ते रान साफ करत होते ना त्याच्यामुळे. झालं आहे बघा, बऱ्यापैकी केलं साफ. ते बघा मागच्या साईडला दिसतंय ना. आणि आत्ता की नाही 11:15 वाजले दुपारचे, सगळं जेवण माझं करून झालेलं आहे. तर मला की नाही आता लक्षात आलं म्हणून तुमच्याशी म्हटलं बोलते थोडंसं. म्हणजे बऱ्याच कमेंट्स होत्या ताईंच्या की तिखट मसालाविषयी, की माझ्या भाजीचा जो रंग आहे ना एकदम लाल भडक असतो, म्हणजे त्यांना आवडतं. तर मी त्यांना सांगते मी मसाला जो वापरते ना, नॉर्मल जो आपण मसाला असतो ना तोच वापरते. आता मी इकडनं तराळ्यातच आणला होता, पण तो मसाला होता ना जो बेडगी मिरचीचा होता आणि म्हणजे नॉर्मल तिखट होता, एवढं काही जास्त तिखट पण नाही. आणि आत्ता जो मी मसाला वापरते ना तो डीमार्टमध्ये बघा, मी गेले ना कोल्हापूरला तेव्हा मी तिकडनं घेऊन आली 1 किलो मसाला आणि तोच मी आता यूज करते. म्हणजे मुंबईला असताना पण तोच मसाला मी वापरायची जो डीमार्टमध्ये मिळायचा. जो डीमार्टचं बघा नाव असतं ना लिहिलेलं, तो म्हणजे कुठला वेगळ्या कंपनीचा नाही, फक्त प्रॉपर डीमार्टचा मसाला. आणि कलरविषयी तुम्हाला म्हणते मी एक टिप तुम्हाला सांगते बघा, तुम्हाला का जमलं तर करा. जर का तुम्हाला चांगला असा रंग हवा असेल ना भाजीसाठी तर सांगते मी. तर पण जेव्हा फोडणी घालतो ना भाजीला, त्या फोडणीमध्ये थोडासा तिखट मसाला टाकायचा. म्हणजे समजा एक अर्धा पाऊण चमचा जो म्हणजे खात असतं ना ते अर्धा चमचा टाकायचा फोडणीमध्ये, तेलामध्ये, कांदा वगैरे सगळं टाकून झाल्यानंतर. आणि मग तो जरा परतायचा स्लो गॅसवरती, म्हणजे करपून नाही द्यायचा. आणि नंतर जो आहे ना, हे मिरच्या तळ्यात म्हणून जरा ठसका लागतोय. नंतर जो परतून झाल्यानंतर ना जो रंग येतो ना, तो नंतर भाजी शिजल्यावरती बघा छान असं वरती ना तवंग येते. तर हे माझं म्हणजे आजच नाही, मी पूर्वीपासून ह्याच पद्धतीने करते. त्याच्यामुळे मसाला कसा कोणताही असू दे, ताजा असू दे का शिळा असू दे, तिखट मसाला रंग बघा छान होतो तो. तर हे तुम्ही करून बघा, तुमच्या पण भाजीचा रंग एकदम खुलून येईल, लाल भडक असा. तर हे सिक्रेट आहे माझ्या भाजीचं. बाकी मसाला असं काही नाही, जो असेल तो मी वापरते. असा प्रॉपर कुठं ह्याच कंपनीचा पाहिजे किंवा ह्याच ब्रँडचा हवा असं काही नाही, जे आहे ते वापरायचं. पण ह्या 1-2 टिप असतात त्या मी यूज करते माझ्या जेवणामध्ये, त्याच्यामुळे मग असं जेवण कसं आकर्षित दिसतं आणि चवीला पण एकदम भारी होतं. मग तर चला आता कुणाला मी जेवायला वाटते. जेवण तुम्हाला दाखवते काय काय केलं मी. चवळीची म्हणजे वालीच्या शेंगांची भाजी केली, रस्सेवाली केली आज, पालेभाजी केली चवळीचीचा. आणि मिरच्या अशा झणझणीत तिखट आहेत ना, कारण इतका धुमस सुटला मिरचीचा, भरपूर ठसके लागले. आमच्याकडे सगळे बाहेर पळालेत, कारण ह्या मिरच्या तळलेल्या ना मला आणि कुणाला खूप आवडतात, त्याच्यामुळे ह्या तळल्या. त्या चपाती केले आज, भात नाही केलाय. आणि म्हणजे कारण थोडासा आहे कालचा भात, त्याच्यामुळे कुणाला वाढते तुम्हाला मी दाखवते जेवण. तर हे बघा, हे असं जेवण आपलं. ही पालेभाजी आपली चवळीची, मिरच्या, ही वालीच्या शेंगांची भाजी, ही थोडीशी रस्सेवाली केली, कारण बघा ही पण भाजी सुकी आणि ही पण जरा सुकी केली, मग आमच्याकडे आवडणार नाही कुणालच्या बाबांना. हे आपल्या चपात्या, बस इतकं झालं. साधं सिंपल जेवण आहे आपलं आजचं. प्रिया कुठे गेली? काय चाललंय? काय ना काम करते, झालं सगळं. आता मला मशीन धुते
बरं होईल पुसायचं तिथे पायऱ्या. मी हाय उल्या सुक्यावर आहे. झालं सगळं काम. वाजले बघ इथे. पाऊस नाही दिसत आज वाटतं. नको येऊ दे, माझे कपडे भिजू दे नाही चुकू दे. जेवायला वाढू. किती वाजले? खूप जेवून घेऊ, आज भूक लागली थोडी. वाजले किती? सगळं भिजायला होतं पाणी. पडले बाहेर. 2 दिवस पाऊस आहे अजून, नंतर जायचं. आणि आता ते मला बघतो ना 8 दिवसात थंडी चालू, 8-10 दिवसात. द्राक्ष लावायला नवीन ते सर्व करून ठेवतात. सर्व करा, द्राक्ष लावा. आता 8-10 दिवसात थंडी चालू आहे. थंडी वेळ लागते. द्राक्ष थंडी देतात ना. आता आपण जाऊया बाजारात बियाणे घेऊन येऊया. थोडंसं बघूया काय वेगळं भेटतं. ते वारपापडी वगैरे भेटली ना चांगलं करायचं घेऊन ये. खाजत ना थोडंसं. तरच येऊया. आणि आम्ही बघा चाललोय आता बाहेर. आणि पाऊस बघा कसा भरलाय तो. 3:45 वाजलेत आणि ढगांचा नुसता गडगडाट चाललाय. इतका आवाज आहे. विजा पण खूप चमकत आहेत. तर मी 1 मिनिट आहे ना जरा गाडीत बसते आणि मग मी तुमच्याशी बोलते. पाऊस म्हटलं गेला गेला वाटतं आणि मध्येच हा पाऊस आपला चालू होतो. पाऊस अजून टाइम किती सुंदर वाटतं बाहेर. उजेड आला. काय रे? हा बघितलं, आपल्यालाच विचारतो. नाही बा, छत्री घेऊन गेला असतं तर आपण आलोच नसतो ना घ्यायला. छत्री ना हा घेऊन नाही आला म्हणून आम्हाला यावं लागलं. आणि लाईट गेले ना 3 वाजल्यापासून लाईट गेले आणि पूर्ण तराळ्यामध्ये लाईट नाही. त्यांचं ट्युशन पण मग बंद झालं, म्हणजे लवकर सोडलं. मग काय हा पाहिजे. बाबा गेले चहा घ्यायला. पवार चहा. काय रे तुला मी दुपारी जाताना बोलली होती तुम्ही छत्री घेऊन जा म्हणून. पाऊस संध्याकाळचा येतो म्हणजे दुपारच्या नंतर येतो. हो आई राहू देत. आणि मग जाऊ देत चला घेऊन पण येऊया. तर घराच्या बाहेर तर पडायला भेटलं. 1 फेरी झाली. घरात पण बसून बसून पावसातला कंटाळा येतो. चहा पियालो आणि आता आम्ही निघालो घरी. आपला तराळ्याचा ब्रिज. पवार चाय काही मिळाली नाही. पवार चाय तर खूप गर्दी होती, त्याच्यामुळे आम्ही दुसरीकडे आलो. हे चालू कर ना पाणी काचेवरती. पूर्ण तराळ्यामध्ये लाईट नाही, म्हणजे सगळीकडेच लाईट नाही. आमच्याकडे पण नसतं ना. काळोख बघा किती काळोख. वाजले किती 4:30 वाजले तर दुपारचे. शाळा सुटल्या मुलांची. काय चाय बनवून झाले. अजून आहे चहा पियाने जातो. गर्दी आहे खूप. बसले काय? कोण मयूरच आहे? उभा राहा. ती पिशवी खाली की दळणाची. हे बघा मुलं शाळेत. आणि ते बाकीचे दोघं जण कुठे आहेत? बाकीची कोण दोघं? तिकडे बहीण विराट. अच्छा हा हा. त्या पुढच्या शाळेत. ही कोणाची मुलं? साहिल राकेश माहित आहे? भोगले कोण आहे? अच्छा हा. त्यांचा आणि तो मयूर हे श्याम सुंदर म्हणजे आपल्या माळ्यावरचे आहेत. अच्छा हा. हे बघा शाळा सुटली ना ते रस्त्यात भेटल्या मला. साहिल जरा चेहरा दाखव रे. ते आता मला वाटतं विराट वगैरे पण भेटतील रस्त्यामध्ये. त्यांचा पण हाच टायमिंग आहे शाळा सुटायचा. बघू आता भेटले तर घेऊ त्यांना पण. नाही भेटतील ते पण. भेटणार ते नाही जाते. जमत असतात ते हळूहळू जाईपर्यंत वेळ जातो ना. खेळत जातात ती पोरं. मजा करा मजा तू मागे जा. आम्ही म्हटलं आज सगळ्यांना घेऊनच जाऊया. तर मगाशी की नाही मला वाटतं काहीतरी 4:30च्या दरम्यान आम्ही आलो घरी आली. माझं थोडंसं एडिटिंग राहिलं होतं आज बाकी. कुणाला घ्यायला गेलो ना म्हणून. आणि मग एडिटिंग केली आणि एक 10-15 मिनटं झोप पण लागली. आभाळ बघा कसं झालंय ते. हां जरा बाहेर आलो म्हणजे एक फेरफटका मारूया.
चहा प्यायचं बाकी आहे अजून. आता व्हिडिओ अपलोड करायला ठेवते आणि संध्याकाळचं बाकीचं जे काही असेल ते आपलं रुटीन ते चालू होणार. पाऊस थांबलाय पण चांगलं झालं ना, वातावरण खूप छान झालं, खूप मस्त झालं. 6:15 वाजले, जास्त नाही वाजलेत ते पण खूप सुंदर झालं आहे वातावरण एकदम. हे बघा आपल्याला असं वाटलं किती पाऊस पडेल आणि किती नाही ना, म्हटलं आज काय हा पाऊस आता ढग अजिबात नाही आहेत बघा पावसाचे. जाणार पाऊस आता 1-2 दिवसात थंडी चालू होईल. काय दिसतंय समोर, बाप रे. थांबा तुम्हाला दाखवते मी. नाही ना असं वाटतं ते काच असते ना, काच पारदर्शक काच कशी असते तसं एकदम दिसतंय. त्यात परत पक्ष्यांचा आवाज घ्या. कसं सुंदर दिसते, बाप रे. चारी बाजून वेगळा वेगळा. नाही नाही, हे कसं सूर्य मावळतो ना त्या दिशेने हे सगळं होतं, ऐकलं का? हां, नाहीतर ह्या साईडला इकडे सगळं निळं सूर्य मावळायला आलाय ना म्हणून ते असं होतं ह्या वेळेस. रंगछटा सोडतो. हां, सूर्य मावळाच्या वेळी कधी कधी एकदम ऑरेंज कलर, केशरी कलर असं मस्त खूप सुंदर असतं. नेहमी नेहमी वेगवेगळं असतं, पण आता नेहमी तुम्हाला म्हटलं कसं दाखवायचं, पण कधी कधी असं नाही स्वतःवर कंट्रोल होत. म्हणून हे बघा तुम्ही किती सुंदर आहे ते. हां, हे इथेच हे बघा कसं असं वाटतं ते पारदर्शक असतं ना काच, तसंच मला एकदम भास होतोय. मी आता डोळ्याने बघते ना, खूप सुंदर वाटते. पकडू का हाताने? नाही होणार कॅच. बघा इथे कसं आहे. तिकडे चांगलं झालं समुद्र कुठे आहे? धरण आपलं धरण आहे. आपलं धरण आहे पण तिकडे खाली समुद्र आहे असायचा. हे असं रोज दिसलं तरी ते बरं वाटेल ना. रोजचं असं पाहिजे, अशा रंगछटा रोज पाहिजे. हे झाड नसतं ना मध्ये, हे अजून आपल्याला एकदम क्लिअर सगळं दिसतं असतं ना ते झाड मोठे. नाही नाही, हे आता मला वाटतं वेली आहेत ना मध्ये, सगळ्या वेली सगळ्या हे झाल्या त्याच्यामुळे जरा. आता की नाही 9 वाजलेत रात्रीचे. सगळं जेवण वगैरे करून झालंय माझं. आणि शेंगा बघा तुम्हाला मी सकाळी दाखवल्या, वालीच्या शेंगा ह्या बघा. त्या बसून बसून जरा सोलते, म्हणजे थोडा वेळ मिळाला आहे तर म्हटलं सोलून घेऊया. हे बघा हे असे निघाले मस्तपैकी, अशी लाल चवळी असते ना आपण. आता हे ऊन पडलं ना तर सुकवीन मी. आणि अजून बऱ्याच सोलायच्या बाकी आहेत. या बघा किती. आणि कोथिंबीर तुम्हाला मी सकाळी म्हणाले कोथिंबीर दाखवते म्हणून, पण राहिलं, मी विसरली. आणि आता झालं अंधार, तर उद्या सकाळी म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नक्की कोथिंबीर दाखवीन. कारण बऱ्याच ताईंच्या आपल्या कमेंट होत्या की ताई कोथिंबीर म्हणजे रुजली की नाही, त्यामुळे राहिलं. आणि आज काय झालं, 2दा-3दा मगापासून लाईट सारखी जातेच आहे. आता पण लाईट गेली होती, त्यामुळे पटापट मी जेवण तेवढं करून घेतलं आणि बाकीचं हे सगळं काम करायला घेतलंय मी. तर व्हिडिओ की नाही आता आजचा मी इथेच संपवते. तुम्हाला जर का व्हिडिओ आजचा आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. तर पुन्हा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.